आय गेस तुमचं मॅथ्स पण चालू झालंय 12th. ओके, सो बघा रे आता स्ट्रक्चर ऑफ ॲटम मध्ये आहे ना आपल्याला वी स्टार्ट विथ सम बेसिक आयडिया अबाउट द डेव्हलपमेंट ऑफ ॲटम. कन्सेप्ट जी काही होती जी की आपण ऑलरेडी स्कूलमध्ये शिकलोय, की इलेक्ट्रॉनची डिस्कवरी कधी झाली, प्रोटॉनची कशी झाली, कोणी केली. देन वी हॅव ऑलरेडी लर्न अबाउट द थॉम्सन मॉडेल, करेक्ट. थॉम्सन मॉडेल आहे, रुदरफोर्ड मॉडेल आहे, हे ऑलरेडी आपण स्टडी केलंय. येस ऑर नो? हे आलं होतं का आपल्याला कधी पास्ट ह्याच्यामध्ये? Yes, sir. येस. सो इनिशियल कन्सेप्ट, चॅप्टरची जी इनिशियल कन्सेप्ट आहे ती ह्याच्यावर बेस्ड आहे, विच वॉज स्टार्टेड वे बॅक विथ डाल्टन. फर्स्ट इट स्टार्टेड विथ डाल्टन, की डाल्टनने काय सांगितलं, दॅट ॲटम इज इनडिव्हिजिबल. ॲटम जो आहे, ॲटम हा आपला इनडिव्हिजिबल आहे. इनडिव्हिजिबल ॲज इन त्याला आपण डिवाइड नाही करू शकत. ओके, दिस इज युअर स्मॉलेस्ट युनिट. येस सिमरन, आजपासूनच स्टार्ट केलंय. देन थॉम्सनच्या याच्यामध्ये होतं, थॉम्सनच्या कन्सेप्टमध्ये आपण प्लम पुडिंग मॉडेल बघितलं होतं, की त्यानंतर थोडीफार डिस्कवरी झाली होती अबाउट प्रोटॉन, न्यूट्रॉन अँड इलेक्ट्रॉनची. जेव्हा डाल्टनने दिलं मॉडेल तेव्हा प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉनची आयडिया नव्हती, बट लेटर ऑन वी गॉट द कन्सेप्ट ऑफ इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉनची डिस्कवरी झाली. इलेक्ट्रॉनची डिस्कवरी कशी झाली होती, तर ती झाली होती थ्रू युअर एक्सरेज, राईट. जेव्हा थॉम्सनने एक एक्सपेरिमेंट परफॉर्म केला होता कॅथोड रे ट्यूबचा, कॅथोड रे ट्यूबचा जो एक्सपेरिमेंट केला होता, तर त्याच्यातून व्हॉट थॉम्सन ऑब्झर्व दॅट देर आर सम चार्ज पार्टिकल्स, सर्टन चार्ज पार्टिकल एक्झिस्ट करतायत, ज्याला त्याने इलेक्ट्रॉन हे नाव दिलं होतं. मग तेथून त्याने मॉडेल कसं केलं होतं, की ज्यामध्ये आपल्याकडे पॉझिटिव्ह मास प्रेझेंट आहे, देर इज नो पॉझिटिव्ह पार्टिकल, पॉझिटिव्ह मास प्रेझेंट आहे, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स ऍज अ पार्टिकल्स इम्बेडेड आहेत, निगेटिव्ह चार्ज पार्टिकल्स इम्बेडेड आहेत. ही कन्सेप्ट होती थॉम्सनची. त्यानंतर आपल्याकडे आली रुदरफोर्डची कन्सेप्ट, ज्याच्यामध्ये ही परफॉर्म दॅट गोल्ड फॉइल एक्सपेरिमेंट, गोल्ड फॉइल एक्सपेरिमेंट, की जिथून व्हॉट ही ऑब्झर्व दॅट जे प्रोटॉनचं मास आहे ते असं डिस्ट्रीब्युटेड नाहीये, तर प्रोटॉन जे आहेत ते एका सेंटरला प्रेझेंट आहेत. प्रोटॉन्स आर प्रेझेंट ऍट द सेंटर, ज्याला त्याने नाव दिलं न्यूक्लियस, की न्यूक्लियस मध्ये आपल्याकडे प्रोटॉन्स असतील आणि प्रोटॉन्सच्या सराउंडिंग मध्ये, या न्यूक्लियसच्या सराउंडिंग मध्ये देयर विल बी इलेक्ट्रॉन्स रिव्हॉल्विंग, इलेक्ट्रॉन्स रिव्हॉल्व करणार आहेत. ही कन्सेप्ट आली होती आपल्याकडे रुदरफोर्ड कडून. त्यानंतर तिथे चॅडविक म्हणून होता, तर चॅडविकने काय केलं, चॅडविकने डिस्कवरी केली होती आपल्याला न्यूट्रॉन्सची. चॅडविकच्या एक्सपेरिमेंट मधून आपल्याला आयडिया मिळाली की देर इज ऑल्सो प्रेझेन्स ऑफ न्यूट्रल पार्टिकल्स, की इथे फक्त प्रोटॉन नाहीयेत किंवा इलेक्ट्रॉन्स नाहीयेत, पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्ज बरोबर देर इज ऑल्सो प्रेझेन्स ऑफ युअर न्यूट्रॉन्स विच आर न्यूट्रल स्पेसेस, त्याच्यावर चार्ज नसतो. सो ह्या सगळ्या डिस्कवरी झाल्यानंतर ही एक बेसिक आयडिया होती आधीची. ह्या सर्व डिस्कवरी झाल्यानंतर आफ्टर ऑल धिस देर केम द न्यू मॉडेल विच इज द फर्स्ट मॉडेल ऑफ धिस चॅप्टर, हे जे की आधी नाही स्टडी केलंय. आता इथपर्यंत आपण ऑलरेडी आलेलो आहोत, रुदरफोर्ड पर्यंत वी हॅव ऑलरेडी स्टडीड. रुदरफोर्ड ऑनवर्ड्स वी हॅव बोहर्स मॉडेल अँड देन वी हॅव क्वांटम मेकॅनिकल मॉडेल, क्वांटम मेकॅनिकल मॉडेल. ओके, सो आपण ऑलरेडी क्वांटम मेकॅनिकल मॉडेल मधलं जे काही आपल्या सिलेबस मध्ये आहे ते ऑलरेडी केलंय. क्वांटम मेकॅनिकल मॉडेल मध्ये काय आहे आपल्याला, तर आपल्याकडे आहेत क्वांटम नंबर्स विच बेसिकली गिव्ह द ऍड्रेस ऑफ युअर इलेक्ट्रॉन. सो ही जी आहेत N, L, M अँड S, हे जे क्वांटम नंबर्स आहेत त्या क्वांटम नंबर्स वरून इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन जे काही आहे तर हे आपण ऑलरेडी स्टडी केलंय. सो चॅप्टरचा जो हाफ पार्ट आहे तो आपण ऑलरेडी केला होता जेव्हा आपण केमिकल बॉन्डिंग स्टडी करत होतो. होपफुली तुमच्या लक्षात असेल. इव्हन जेव्हा आपण पिरियडिक टेबल केलं होतं, पिरियडिक टेबलच्या वेळेस पण थोडाफार आपण हा पार्ट बघितला आहे.
Okay, so I hope that you remember what is quantum numbers, what is n, what does that n indicates, what is l, what does that l indicates, and all other quantum numbers. आपल्याला ह्या चॅप्टर मध्ये काय स्टडी करायचंय, तर वी आर गोइंग टू स्टार्ट विथ हाऊ डज बोहर स्टार्ट. बोहर थेरी येण्यामागे रिझन काय होतं, ठीक आहे. बोहर थेरी येण्यामागे रिझन काय होतं की बोहरच्या आधी आली होती रुदरफोर्ड थेरी. तर जे काही रुदरफोर्ड थेरीचे ड्रॉबॅक्स होते, रुदरफोर्ड थेरीचे ड्रॉबॅक्स होते, हे आपलं एम आहे टू अंडरस्टँड धिस, टू गेट की बोहर थेरी का आली. वन्स वी गो इन बोहर थेरी, देन बोहर थेरी मध्ये काय अझम्पशन्स आहेत, काय आयडियोलॉजी होती बोहर थेरीची, दॅट वी विल स्टडी. बोहर थेरीतून काय आउटकम मिळाला आपल्याला, बोहर थेरीचे रिझल्ट काय होते ते बघू. त्यानंतर आपल्याकडे ऑलरेडी माहिती आहे की देर इज क्वांटम थेरी, सो देर इज न्यू थेरी. सो ही येण्यामागे काय रिझन होते, तर इथे काहीतरी सर्टन ड्रॉबॅक होते. देयर वर सर्टन ड्रॉबॅक्स इन बोहर थेरी. सो हे आपल्याला पॉइंट्स अंडरस्टँड करायचे आहेत, 1, 2, 3 फ्रॉम बोहर थेरी अँड ड्रॉबॅक्स ऑफ रुदरफोर्ड थेरी. आणि हे झाल्यानंतर बिफोर क्वांटम जे काही क्वांटमची कन्सेप्ट डेव्हलप झाली, आता क्वांटमची कन्सेप्ट काय होती, तर क्वांटमची कन्सेप्ट होती की इलेक्ट्रॉन इन्स्टेड ऑफ हॅव्हिंग फिक्स पाथ अँड पोझिशन, आपल्याला इलेक्ट्रॉनचा एक्झॅक्ट पाथ माहित नसतो, तर इलेक्ट्रॉनची आपल्याकडे प्रोबॅबिलिटी असते. इलेक्ट्रॉनची प्रोबॅबिलिटी आपण सांगू शकतो. व्हेन आय राईट एस, एस साठी मी असा शेप काढतो, पी साठी मी असा शेप काढतो. तर हे जे काही शेप आहेत ना, तर हे जे शेप आहेत आपल्याकडे, तर ते त्यांचा पाथ देत नाहीयेत. दिस इज नॉट पाथ ऑफ इलेक्ट्रॉन, बट दिस इज अ प्रोबॅबल पोझिशन ऑफ इलेक्ट्रॉन. प्रोबॅबल पोझिशन, प्रोबॅबिलिटी यू ऑलरेडी नो. प्रोबॅबिलिटी काय असतं तुम्हाला माहितीये, की समजा मी असे बॉक्स काढले, ठीक आहे, सर्टन मी बॉक्स ड्रॉ केले, तर ह्या बॉक्समध्ये किती बॉक्स फिलअप आहेत आणि किती बॉक्स एम्प्टी आहेत, आपण ह्याची प्रोबॅबिलिटी देऊ शकतो. की लेट्स से मी इथं, इथे आणि इथे एवढं फिलअप केलंय, तर ह्याच्यातून मी सांगू शकतो की प्रोबॅबिलिटी काय झाली आपली, 5/12 इज अ प्रोबॅबिलिटी की जिथे फिलअप आहेत, 7/12 इज अ प्रोबॅबिलिटी की जिथे अनफिल्ड आहेत. सो आता हे जे 5 फील्ड आहेत ते कोणते पण असू शकतात, असं नेसेसरी नाहीये की हेच असतील. समजा मी इथून एम्प्टी केलं, इथे फिलअप केलं, हेही बनवू शकतो. ओके, दिस इज युअर जस्ट जनरल प्रोबॅबिलिटी. सो सेम वे आपल्याकडे ओव्हरऑल स्पेस अवेलेबल आहे बघा, आपल्याकडे हा असा अख्खा स्पेस अवेलेबल आहे की जिथे इलेक्ट्रॉन कुठेही असू शकतो. मग ह्या सगळ्यापैकी असा रिजन लेट से हा वाला पार्ट, असं रिजन जिथे इलेक्ट्रॉनची प्रोबॅबिलिटी ऍटलिस्ट 90% प्लस असणार आहे. 90% प्लस असणार आहे म्हणजे टोटल इलेक्ट्रॉनच्या मी समजा 100 पोझिशन फाईंड केल्या, तर त्या 100 मधल्या 90 ज्या एरियामध्ये, ज्या रिजन मध्ये येत आहेत, ते झालं माझा शेप. ही कन्सेप्ट होती क्वांटमची. मग ही कन्सेप्ट येण्यामागे काय रिझन होते, रिझन बिहाइंड क्वांटम थेरी, रिझन्स बिहाइंड क्वांटम थेरी, हे आपल्याला समजून घ्यायचंय. सो इतक्या सर्व आपल्याला कन्सेप्ट अंडरस्टँड करायच्या. नाउ बिफोर गोइंग फॉर थेरी, वी शुड नो की व्हॉट इज अवर ऍटम. ऍटम काय असतो, इलेमेंट काय असतो, आपण हे ऑलरेडी सम बेसिक कन्सेप्ट मध्ये बघितलं होतं की व्हॉट इज इलेमेंट, व्हॉट इज ऍटम, व्हॉट इज कंपाऊंड, व्हॉट इज मॉलिक्यूल. वी ऑलरेडी नो ऍटम अँड मॉलिक्यूल मधला डिफरन्स, और इलेमेंट अँड कंपाऊंड मधला डिफरन्स, हा आपण ऑलरेडी बघितलाय. कंपाऊंड काय असतो की ज्याच्यामध्ये डिफरंट टाइप्स ऑफ ऍटम्स प्रेझेंट असतील. इथे डिफरंट टाइप ऑफ ऍटम्स प्रेझेंट असतात, तो झाला माझा कंपाऊंड. इलेमेंट काय असेल की ज्याच्यामध्ये सेम टाइप असेल, त्याच्यामध्ये सेम टाइप असेल. ऍटम इज अ बेसिक युनिट ऑफ इलेमेंट. एखादं इलेमेंट आहे तर त्यातलं स्मॉलेस्ट रिपीटिंग युनिट, स्मॉलेस्ट युनिट ऑफ एन इलेमेंट, repeating unit is your element. Same way molecule can be termed as smallest unit of compound, smallest unit of compound. ओके, सो आता आपल्याकडे ऍटम आहे, तर हा जो काही ऍटम आहे त्या ऍटमला आपण डिफरंट कॅटेगरीज मध्ये क्लासिफाय करू शकतो. So this atom can be classified in different categories.
नाव त्या कोणत्या आहेत आणि कशाच्या बेसिसवर आहेत, तर त्या आहेत ऑन द बेसिस ऑफ इंग्रेडियंट्स ऑफ युअर आयटम. जे कोणी प्रेझेंट आहेत ना आयटम मध्ये त्यांच्यावर बेस्ड आपण हे डिसाईड करतो. आता बघा ऍटम आहे, मी एखादा जर ऍटम घेतला, इलेमेंट घेतला, तर बघा तो इलेमेंट जो आहे तो इलेमेंट इज मेड अप ऑफ थ्री थिंग्स, प्रोटॉन, न्यूट्रॉन अँड इलेक्ट्रॉन्स. So now based on इनका number, how many protons are there, how many neutrons are there, how many electrons are there, we can classify our elements in different categories. So ह्या कोणत्या आहेत, तर ह्या कॅटेगरीज आहेत आपल्याकडे आयसोटोप, आयसोटोप, देन असतात आयसोटोन्स, आयसोटोप्स, आयसोटोन्स, आयसोबार्स, आयसोबार्स and isoelectronic स्पेसिस. ओके, ह्या मेजर 4 कॅटेगरी आहेत. ह्या सोडून पण आपल्याकडे खूप आहेत. आपल्याकडे आयसोस्टर्स असतात, आयसोमर्स असतात. सो ह्या खूप साऱ्या कॅटेगरीज आहेत, बट मेजर बेसिक कॅटेगरीज आपल्याला इथे एवढ्या रिक्वायर्ड आहेत, त्या आपण समजून घेऊ. तर बघा हे समजून घेणं सोपं आहे. इथे बघा, इथे फोकस तुम्ही करा थर्ड लास्ट लेटरवर. इफ यू जस्ट फोकस ऑन थर्ड लास्ट लेटर, बघा इथून एस, ई अँड पी, थर्ड लास्ट इज युअर पी. एस, ई and N, third last is your N, and R, S, R, A, third last is your A, आणि इथे ऍज इट इज ठेवतो. सो ह्याच्यावर आपल्याला समजतं की कोणता टाईप आहे तो. ठीक आहे. नाउ बिफोर दॅट, अगेन बिफोर दिस, you must know the atomic notation. Atomic notation, something that we have already done in our school level. तर एखादा इलेमेंट आहे, ठीक आहे, माझ्याकडे एखादा इलेमेंट आहे, मला तो इलेमेंट डिनोट करायचा आहे, तर इन्स्टेड ऑफ रायटिंग इट्स कम्प्लीट नेम आपण काहीतरी डिफरंट वेने नोटेट करणं प्रिफर करतो. फॉर एक्झाम्पल मला सांगायचं आहे की इथे कार्बन प्रेझेंट आहे, सो इन्स्टेड ऑफ रायटिंग इट्स कम्प्लीट नेम कार्बन, असं अख्खच्या अख्खं कार्बन नाव लिहिण्यापेक्षा, एखाद्या वेळेस मला सांगायचं आहे नायट्रोजन, तर अख्खच्या अख्खं नायट्रोजन नाव लिहिण्यापेक्षा वी प्रिफर टू यूज अ शॉर्टकट. आणि तो जो शॉर्टकट असतो, तो डिनोट करायचा जो काही शॉर्टकट आहे, दिस शॉर्टकट इज युअर atomic सिम्बॉल. ओके, atomic सिम्बॉल काय असतात, तर atomic सिम्बॉल आर आयदर 1 or 2 अल्फाबेट, 1 or 2 अल्फाबेट असतात, करेक्ट, ज्याच्यामधलं फर्स्ट अल्फाबेट इज ऑलवेज कॅपिटल, फर्स्ट अल्फाबेट इज ऑलवेज कॅपिटल, जे की जनरली त्याचं नावाचं फर्स्ट लेटर असतं. सो समजा मी कार्बन म्हणतोय, तर कार्बनसाठी कार्बनचं फर्स्ट लेटर, कार्बनचं सी. नायट्रोजन म्हणतोय, इफ आय एम टॉकिंग अबाउट नायट्रोजन, तर दॅट इज एन. ऑक्सिजन म्हणतोय तर ओ. कॅल्शियम म्हणतोय मी, कॅल्शियम, बघा कॅल्शियम साठी आता सी लिहून नाही चालणार, कारण ऑलरेडी सी झालेला आहे, आणि हे प्रत्येक नोटेशन हे डिफरंट असतं. मग कॅल्शियम साठी सिन्स ऑलरेडी झालाय, तर तिथे येतो CA, सेकंड अल्फाबेट आला, आणि मग सेकंड अल्फाबेट हे ऑलवेज स्मॉल असतं. ठीक आहे. सो हे असतात आपले ऍटॉमिक सिम्बॉल. दीज आर युअर ऍटॉमिक सिम्बॉल. आता ऍटॉमिक नोटेशन आणि ऍटॉमिक सिम्बॉल मध्ये बघा काय फरक आहे. तर ऍटॉमिक सिम्बॉल जस्ट इंडिकेट्स की कोणता ऍटम आहे, कोणता इलेमेंट आहे. ऍटॉमिक सिम्बॉल वरून मला काय समजतं, तर तो कोणता इलेमेंट आहे, दॅट्स इट. बट त्या इलेमेंटच्या आतमध्ये काय प्रेझेंट आहे ह्याची आयडिया मिळत नाही. व्हेअरएज ऍटॉमिक नोटेशन जे असणार आहे, बघा ऍटॉमिक सिम्बॉल मला फक्त सांगणार आहे अबाउट कोणता इलेमेंट प्रेझेंट आहे त्याबद्दल. व्हेअरएज व्हेन आय से ऍटॉमिक नोटेशन, तर ऍटॉमिक नोटेशन मध्ये माझ्याकडे विथ इलेमेंट त्याच्यामध्ये जे कोणी प्रेझेंट आहेत कन्स्टिट्युएंट्स, त्याची पण आयडिया मिळते. आता हे कन्स्टिट्युएंट कोण असतात, तर कॉन्स्टिट्युएंट असतात आपले प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन. तर एक्झॅक्टली एखाद्या ऍटम मध्ये किती प्रोटॉन, किती न्यूट्रॉन आणि किती इलेक्ट्रॉन आहेत हे सगळं डिनोट करणं, हे असतं माझं ऍटॉमिक नोटेशन. सो ऍटॉमिक सिम्बॉल इज जस्ट अ इलेमेंट
It is just going to indicate element, whereas atomic notation is going to indicate with element who is present, what is present inside it. ओके, सो हा जो atomic symbol असतो, atomic notation असतं ना आपलं, ते atomic notation हे असं बनतं. दिस इज x डोक्यावरती आहे a, इथे आहे z आणि इथे आहे q. हे झालं माझं दिस इज माय atomic notation. atomic notation. आता हे काय इंडिकेट करतात गोष्टी, तर बघा a will indicate atomic mass number. It indicates atomic mass number. Z, it indicates atomic number. Atomic number. X is your atomic symbol. X असतो आपला atomic symbol. And Q is your charge. So हे सगळं दाखवणारं गोष्ट जी काही आहे, जे काही आहे, दिस इज युअर atomic notation. ओके, सो आता ह्याच्यामध्ये atomic mass number काय आहे आपला, atomic mass number A is nothing but the number of neutrons plus number of protons. ज्या काही स्पेसिस ऍटमला मास देतात त्यांची ऍडिशन इज युअर atomic mass number. तुम्ही असं इलेक्ट्रॉन का नाही केला, तर मास ऑफ इलेक्ट्रॉन जे आहे ना, that is very negligible in comparison with mass of neutron or mass of proton. So because of this condition, atomic mass number includes only neutron and proton. Then atomic number असतो, atomic number Z. So Z is going to indicate number of protons. Z will indicate number of protons. की आपला न्यूक्लियस आहे, तर न्यूक्लियस मध्ये कोण कोण आहे, न्यूक्लियस मध्ये एक तर न्यूट्रॉन्स आहेत और एल्स प्रोटॉन्स आहेत. आता न्यूट्रॉन तर न्यूट्रल आहेत, न्यूट्रॉन डोंट हॅव एनी चार्ज, राईट, बट प्रोटॉन हॅव अ चार्ज. सो जो काही आपल्या न्यूक्लियसवर चार्ज येतोय, दॅट चार्ज इज बिकॉज ऑफ ओनली प्रोटॉन. सो इथे ॲटॉमिक नंबर ह्या कन्सेप्ट मध्ये आपल्याला नंबर ऑफ प्रोटॉन्स दिसतात. इथून आपल्याला नंबर ऑफ प्रोटॉन्स मिळतात. आता प्रोटॉन्स आले, न्यूट्रॉन्स आले. बघा दोन फॉर्म्युला आले माझ्याकडे सिम्बॉल आहे एक्स ए झेड अँड क्यू. आता माझ्याकडे ए आला एन प्लस पी आणि झेड आला पी. सो ह्याच्यावरून मी न्यूट्रॉन्स काढू शकतो. बघा ह्या दोन फॉर्म्युलाजवरून मी न्यूट्रॉन्स काढू शकतो. आणि न्यूट्रॉन्स विल बी, बघा न्यूट्रॉन्स इथून काय बनणार आहेत, एन विल बी ए मायनस पी. पी ला मी इकडे घेऊन गेलो, इकडे प्लस होता, तिकडे मायनस होईल. आणि पी इज नथिंग बट झेड. सो ए मायनस झेड विल गिव्ह मी द नंबर ऑफ न्यूट्रॉन्स. ए मायनस झेड मला नंबर ऑफ न्यूट्रॉन्स देणार आहेत. फायनली इलेक्ट्रॉन्स जे असतात त्यांचा काउंट कसा करतो आपण, तर त्यांचा काउंट करतो झेड मायनस चार्ज. झेड मायनस चार्ज, कारण जो ऍटम आहे त्याच्यावर चार्ज कशामुळे येणार आहे, तर त्याचे जेव्हा इलेक्ट्रॉन व्हॅल्यू होतील, इलेक्ट्रॉन कमी जास्त होणार आहेत, तेव्हा आपल्याला काय मिळणार आहे, तर चार्ज मिळणार आहे. सो इलेक्ट्रॉन विल बी झेड मायनस चार्ज. आता बघा मी एक जनरल एक्झाम्पल घेतो, 13C6. तर ह्याच्यातून मला काय मिळतं, एक्स, आवर ऍटॉमिक सिम्बॉल इज कार्बन. ए म्हणजे ऍटॉमिक मास नंबर जो डोक्यावरती आहे तो आहे 13. झेड ऍटॉमिक नंबर इज युअर 6. क्यू जर बघितलं तर सिन्स इथे काहीच गिवन नाहीये, क्यू विल ऑटोमॅटिकली बिकम 0. आता ह्याच्यावरून मी तुम्हाला समजा विचारलं नंबर ऑफ न्यूट्रॉन्स, प्रोटॉन्स आणि इलेक्ट्रॉन्स काढा, तर बघा किती सोपं आहे. आता न्यूट्रॉन्स काय असणार आहेत, तर ए मायनस झेड म्हणजे काय झालं, 13 मायनस 6 विच इज 7. सेकंड मला प्रोटॉन्स पाहिजेत, तर प्रोटॉन इज नथिंग बट झेड. सो झेड आहे आपल्याकडे 6, तर 6 आले. थर्ड इलेक्ट्रॉन पाहिजेत मला, इलेक्ट्रॉन काय असणार आहे, झेड मायनस चार्ज, झेड मायनस क्यू. आता इथे क्यू तर 0 आहे, झेड 6 आहे, सो 6 मायनस 0 6.
हे आले माझे नंबर ऑफ न्यूट्रॉन्स, प्रोटॉन्स अँड इलेक्ट्रॉन्स. समजा मी तुम्हाला दिला क्वेश्चन, फाइंड नंबर ऑफ प्रोटॉन्स, न्यूट्रॉन्स अँड इलेक्ट्रॉन्स इन 39 AR18. Find number of neutrons, protons and electrons in 39 AR18. बघा बरं आणि मला चॅट बॉक्स मध्ये आन्सर करा. $39 AR18. असीमाने आन्सर केले. गुड. काल जसा बऱ्याच जणांनी पेपर सॉल्व्ह केलाय, बट स्टील दे आर सो मेनी स्टुडंट ज्यांनी काल पेपर सॉल्व्ह नाही केलाय. तर जरा करा टाइमवर सॉल्व्ह, सो दॅट तुम्हाला समजेल की नक्की आपण 11th केमिस्ट्री केलंय ते समजलंय की नाही. ठीक आहे. आणि 1 वीकचा टाइम देतोय मी, 2 पेपरच्या मध्ये 1 वीकचा टाइम आहे. सो यू आर गेटिंग सफिशियंट टाइम. ऑफलाईन टेस्ट रिझल्ट आज संध्याकाळी मिळेल. नेक्स्ट वीक साठी आपल्याला करायचंय स्ट्रक्चर ऑफ ऍटम, जे आता करतोय ना हे तेच. मी उद्या बाय टुमारो इव्हिनिंग और वेडनेसडे मॉर्निंग आय विल ट्राय टू गिव्ह यू वन शॉट व्हिडिओ फॉर सेम. ओके. सो इथून बघा काय मिळणार आहे. A39, Z आहे 18. सो इथून माझ्याकडे प्रोटॉन्स येणार आहेत 18, Z इक्वल टू P. सो प्रोटॉन्स 18 येणार आहेत. देन चार्ज 0 आहे ना, चार्ज 0 आहे, त्यामुळे जेवढे प्रोटॉन्स तेवढेच इलेक्ट्रॉन्स पण बनतील. सो इलेक्ट्रॉन्स पण 18 बनतील. वेळेस न्यूट्रॉन्स जे आहेत, न्यूट्रॉन्स माझ्याकडे बनणार आहेत 39 मायनस 18 विच इज 21. सो न्यूट्रॉन येतील माझ्याकडे 21. समजा मी तुम्हाला दिलं 238 U92 3 प्लस 238 U92 3 प्लस. या केसमध्ये सांगा बरं मला प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन किती येतात ते. Any answer? Not yet. Okay. First answer from Asima again. Harshit, check your calculation. Arya and Asima. 2 आन्सर आलेत. Tanishka, check your calculations. बघा इथे ए आहे आपल्याकडे, ए असणार आहे जो डोक्यावरती नंबर आहे. ए इज युअर 238. झेड जो पायाच्या इथे नंबर आहे, खाली जो नंबर आहे, झेड इज युअर 92 and charge Q is your +3.
तर आता इथे काय करायचंय, टाकायचे फक्त व्हॅल्यू. प्रोटॉन इज झेड, सो तो झाला माझा 92. इलेक्ट्रॉन इज झेड मायनस चार्ज, झेड मायनस क्यू, सो 92 मायनस 3 प्लस आहे ना, तो मायनस प्लस मायनस बनतं, सो 92 मायनस 3 विल बी 89 and neutrons will be 238 minus 92. 238 minus 92 येणार आहे आपल्याकडे 146. ओके, सो बघा परत एकदा मी फॉर्म्युला देतो तुमच्या समोर. 3 फॉर्म्युला आहेत आपल्याकडे. हा आपल्याकडे सिम्बॉल आहे एक्स, वरती नंबर असणार आहे आपल्याकडे ए, इथे असणार आहे झेड. ए विल बी युअर atomic mass number, atomic mass number, atomic number नाही येतो, आणि that atomic mass number will indicate number of neutrons plus protons. Z is your atomic number which indicates number of protons, आणि इकडे असतो आपल्याकडे Q is your charge. So इथून आपल्याकडे प्रोटॉन्स मिळतात. प्रोटॉन इज ऑलवेज Z, electrons is Z minus charge, and neutrons is A minus Z. So using this we can calculate number of protons, neutrons and electrons present. Now based on their number, प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉनच्या काउंटवर डिसाइड होतं की आपल्याकडे जो काही ऍटम आहे त्याचा टाईप काय आहे. सो समजा आपला जो इलेमेंट आहे, ऍटम आहे, त्या दोन ऍटमचे प्रोटॉनचा काउंट सेम असेल. इफ यू हॅव सेम प्रोटॉन काउंट, बघा हा जो लेटर देतोय ना तोच लेटर, सेम प्रोटॉन का काउंट, तर ते झाले माझे आयसोटोप्स. सेकंड आहेत आयसोटोन्स. होऊन तुम्ही सांगू शकता की काय सेम असेल. जर आयसोटोप्स मध्ये सेम पी असतात तर इथे आपल्याकडे येणार आहेत सेम न्यूट्रॉन. आयसोबारच्या केसमध्ये वी हॅव सेम ए म्हणजे ऍटॉमिक मास नंबर, और इथे असं म्हणू शकता सेम एन प्लस पी, इथे सेम झेड, इथे सेम ए मायनस झेड. ओके, आणि आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस मध्ये काय असतं, तर आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस मध्ये असतात सेम इलेक्ट्रॉन्स. इथे असणार माझ्याकडे सेम इलेक्ट्रॉन्स, सो दॅट कॅन बी सेम झेड मायनस क्यू शुड बी सेम, ही कंडिशन. ओके, सो अशा आपल्याकडे ह्या मेजर 4 कॅटेगरी बनतात. मी आधीच सांगितलं की हा सोडून पण आपल्याला आहेत खूप साऱ्या कॅटेगरीज, पण आत्ता रिक्वायर्ड नाहीयेत. सो आत्ता पाहिजे आयसोटोप्स म्हटलं की सेम प्रोटॉन, आयसोटोन्स म्हटलं की सेम न्यूट्रॉन, आयसोबार्स म्हटलं की सेम atomic mass number और न्यूट्रॉन प्लस प्रोटॉन, आणि लास्ट आयसो इलेक्ट्रॉनिक म्हटलं की इट इज सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. ओके, सो ह्या आहेत आपल्या अशा स्पेसिस. आता मी तुम्हाला एक्झाम्पल देतो, तुम्ही मला सांगायचं की आउट ऑफ फॉलोइंग जे काही गिव्हन एक्झाम्पल आहे, इज इट एक्झाम्पल ऑफ आयसोटोप्स, एक्झाम्पल ऑफ आयसोटोन्स, एक्झाम्पल ऑफ आयसोबार्स और एक्झाम्पल ऑफ आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस. एकदा पटकन हे 4 पॉइंट लिहून घ्या नोटबुक मध्ये, म्हणजे तुम्हाला आन्सर करताना सोपं जाईल. बघा रे, लिहून झालं असेल तर आपण जाऊया क्वेश्चन कडे. बघा, फर्स्ट मी देतो तुम्हाला 1608 and 15N7.
So the given example, given pair, is it example of isotopes, isotones, isobars or isoelectronic spaces? हे तुम्ही मला सांगायचं चॅट बॉक्स मध्ये. (16O8) and 15N7. O stands for oxygen, N stands for nitrogen. Okay. Yes. So बघा रे इथे A इथे माझ्याकडे आहे, A आहे 16, Z आहे 8. इथे A आहे 15, Z आहे 7. So मी if I observe तर मला इथे A तर सेम मिळत नाहीये. There is no same आहे. A डिफरंट आहे, Z डिफरंट आहे, Z डिफरंट आहे, सो आयसोटोप तर नसणार आहे. A डिफरंट आहे, सो आयसोबार पण नसणार आहे. Z मायनस क्यू जर बघितलं तर ते पण सेम नाहीये, कारण चार्ज सेम आहे. दोघांचाही चार्ज इथे पण 0, इथे पण 0. तर त्यामुळे आयसो इलेक्ट्रॉनिक पण नाहीये. बट इफ आय सी A मायनस Z, A मायनस Z, तर इकडे येतोय 16 मायनस 8 आणि दुसऱ्या ठिकाणी येतोय 15 minus 7. So 16 minus 8, 8. 15 minus 7, again 8. So माझ्याकडे काय आलं तर न्यूट्रॉन काउंट सेम आला. हे झालं माझं आयसोटोन्स एक्झाम्पल. दिस इज अन एक्झाम्पल ऑफ आयसोटोन. समजा माझ्याकडे आहे 14N7 2 minus 14N7 2 minus and 19F9. बघा बरं कशाचं एक्झाम्पल बनतंय ते आणि सांगा मला आन्सर. 14N7 2 minus and 19F9. Okay, we have two answers. And Vedant and Asima, good job guys. So इथे बघा रे, A is 14, Z is 7, Q is -2. इकडे A is 19, Z is 9 and Q is 0. So इथून मला दिसतंय की A सेम नाहीये, Z सेम नाहीये. A सेम नाहीये सो आयसोबार नसणार आहे. Z सेम नाहीये सो आयसोटोप्स पण नसणार आहे. आयसोटोन्स पाहिजे असतील तर त्यासाठी A मायनस Z सेम असला पाहिजे. A मायनस Z बघितला तर 14 मायनस 7, 7 येतो इथून, इथून 7 येणार आहे. Whereas इथून जर बघितलं तर 19 मायनस 9 10, सो ते पण नाहीये. बट इफ आय सी Z मायनस Q, Z मायनस Q जर गेलं तर फर्स्ट याच्यामध्ये 7 मायनस -2, मायनस मायनस बिकम्स प्लस, सो 7 प्लस 2 इज 9. सेकंड याच्यामध्ये Z मायनस Q इज 9 मायनस 0 इज अगेन 9. सो हे झालं माझं आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिसचं एक्झाम्पल. दिस इज अन एक्झाम्पल ऑफ आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस. हे एक्झाम्पल होतं आपलं आयसोटोन्सचं. समजतंय तुम्हाला आयसोटोन्स, आयसोटोप्स, आयसोबार्स आणि आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिसला कसं आयडेंटिफाय करायचंय? Yes, sir. येस. ओके, सो आपण नेक्स्ट पॉइंट बद्दल डिस्कस करू, जो आहे अबाउट द ड्रॉबॅक्स ऑफ रुदरफोर्ड थेरी. आता हा चॅप्टरचा ऍक्च्युअल मधला फर्स्ट पॉइंट. आतापर्यंत जे काही आहे ना ते तर जस्ट नॉर्मल आहे, जे की आपण ऑलरेडी बघितलंय. सो इथे येतो पहिला तर ड्रॉबॅक्स ऑफ रुदरफोर्ड थेरी. बघा रुदरफोर्डने काय सांगितलं होतं
रुदरफोर्डने तो परफॉर्म केला होता गोल्ड फॉईल एक्सपेरिमेंट, की ज्याच्यामधून त्याने अल्फा पार्टिकल्स पास केले होते थ्रू गोल्ड फॉईल, आणि बेस्ड ऑन देअर डेव्हिएशन इन पाथ, त्यांच्या पाथ मध्ये जो काही चेंज झाला होता, तर त्या बेसिसवर व्हॉट रुदरफोर्ड सेड दॅट जे काही मास आहे आपलं, कम्प्लीट मास आहे आपल्या ॲटमचं, तर इन्स्टेड ऑफ बिंग कम्प्लिटली स्प्रेड आउट, असं सगळीकडे पसरलेलं असण्यापेक्षा इट इज कॉन्सन्ट्रेटेड ॲट द सेंटर. जे मास आहे इट इज कॉन्सन्ट्रेटेड ॲट द सेंटर, ज्याला त्याने नाव दिलं न्यूक्लियस. सो देयर इज अ न्यूक्लियस विच इज प्रेझेंट ॲट द सेंटर विच कन्सिस्ट ऑफ प्रोटॉन्स. तेव्हा न्यूट्रॉन्सची डिस्कवरी झाली नव्हती, बट लेटर ऑन जेव्हा आलं तेव्हा, आता मी ते दुसऱ्या कलरने मुद्दामून लिहून ठेवतो, न्यूट्रॉन्स. तेव्हा डिस्कवरी नव्हतीच, त्यामुळे हा वर्ड त्याने यूज नव्हता केला. ओके, सो दिस इज द न्यूक्लियस. अँड second statement what he said, that electrons are revolving around around nucleus. So इथून क्वेश्चन काय आला? क्वेश्चन वॉज, हे जे काही ट्रॅव्हलिंग चाललंय, ठीक आहे, इलेक्ट्रॉन काय करतोय, इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व करतोय. याचं म्हणणं होतं की हा असा न्यूक्लियस आहे, न्यूक्लियस सेंटरला प्रेझेंट आहे, आणि इलेक्ट्रॉन इज गोइंग टू ट्रॅव्हल अराउंड धिस न्यूक्लियस. ओके, सो इथला बघा ड्रॉबॅक काय झाला. फर्स्ट ड्रॉबॅक वॉज that nucleus is positively charged. Electrons are negatively charged. इलेक्ट्रॉन्स आपले निगेटिव्ह चार्ज आहेत. सो आता हा पॉझिटिव्ह आहे, हा निगेटिव्ह आहे, दोन अपोजिट चार्ज आहेत. अपोजिट चार्ज काय झाले पाहिजेत? अपोजिट चार्ज शुड अट्रॅक्ट टुवर्ड्स इच अदर, राईट? येस ऑर नो? येस. सो अपोजिट चार्ज आर गोइंग टू अट्रॅक्ट. आणि मग ह्या बेसिसवर काय झालं की असं म्हणणं झालं की इलेक्ट्रॉन्स जर रिव्हॉल्व करतायत न्यूक्लियस भोवती, आणि त्या न्यूक्लियसवर जर पॉझिटिव्ह चार्ज आहे, तर ह्या इलेक्ट्रॉन्सने हे असं रिव्हॉल्व करत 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 फायनली दे शुड एंड अप, और दे विल एंड अप इन न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन कोलाइड होणार आहेत, एकमेकांना कोलाइड होणार आहेत. ज्याच्यामुळे काय बनेल, ज्याच्यामुळे आपला इलेमेंट आहे, ऍटम जो आहे तो दॅट विल बिकम अनस्टेबल. तो काय बनणार आहे? अनस्टेबल बनणार आहे, सिन्स देर इज दिस कंटिन्युअस कोलिजन्स ऑफ युअर इलेक्ट्रॉन विथ युअर न्यूक्लियस. सो हा तर अनस्टेबल बनेल, बट ऍक्च्युअल मध्ये तसं नव्हतं. ऍक्च्युअल मध्ये जे नेचर मध्ये एक्झिस्ट करतात इलेमेंट्स, सो दोज आर इन स्टेबल स्टेट. ते तर सगळे स्टेबल स्टेट मध्ये आहेत. सो व्हॉट वॉज द इश्यू हिअर, दॅट रुदरफोर्ड टोल्ड अस की बाबा ते रिव्हॉल्व तर करतायत, बट रुदरफोर्डने त्याच्या डिस्ट्रीब्युशन बद्दल काही नाही सांगितलं. Rutherford did not comment about distribution or path of electrons. ते एक्झॅक्टली कसे डिस्ट्रीब्युट झालेत इलेक्ट्रॉन, ते काय कोणता पाथ फॉलो करणार आहेत, तर ह्याच्याबद्दल रुदरफोर्डने काहीच कमेंट नव्हती केली. ओके, हा होता त्या रुदरफोर्ड थेअरीचा फर्स्ट ड्रॉबॅक और मेजर ड्रॉबॅक. ठीक आहे, that he did not comment on the distribution of electron. Secondly, when he said that electrons are revolving, electrons काय करतायत, revolve करतायत, so that is the general thermodynamics concept की if you have a charge particle, तुमच्याकडे काय आहे, charge particle has the energy. चार्ज आहे, whenever there is a charge there is a energy. So हा जो energetic particle आहे, because of this continuous traveling, तर ह्याने काय केलं पाहिजे, तर it should emit the radiation which will consume all its energy. का? कारण तो चार्ज पार्टिकल आहे, एनर्जेटिक पार्टिकल आहे. एनर्जेटिक पार्टिकल जर ट्रॅव्हल करतोय, तर व्हाईल ट्रॅव्हलिंग इट शुड रिलीज इट्स एनर्जी. त्याच्यातून एनर्जी काय झाली पाहिजे, तर रिलीज झाली पाहिजे. पण ऍक्च्युअल मध्ये तसं काही होतच नाही. आपला जो ऍटम आहे असा कंटिन्युअसली लाईट रिलीज करतोय का, एनर्जी रिलीज करतोय का, तर नाही.
तो एकदम निवांत आहे, शांत आहे, स्टेबल आहे. सो दिस वॉज देअर सेकंड ड्रॉबॅक, की इट इज रिव्हॉल्विंग, देन इट शुड इमिट द एनर्जी. एनर्जी पार्टिकल आहे, चार्ज पार्टिकल आहे, सो एनर्जी शुड बी रिलीज, बट तसं पण काही होत नाही. सो हे ड्रॉबॅक्स होते आपल्या रुदरफोर्डचे. नाऊ बोहर होता ना, बोहर हा बोहर बी लाईक क्लास का तो असतो ना आपल्याकडे. म्हणजे बघा, आपल्याकडे स्टुडंट खूप डिफरंट टाईपचे असतात. काही स्टुडंट असतात ना जे स्वतःचा अभ्यास करतात, छानपैकी चांगले मार्क्स मिळवतात. काही स्टुडंट असे असतात की जे एक्झाम देतात, एक्झाम मध्ये मार्क्स तर चांगले येतात, बट जेव्हा चेकिंग केलं जातं ना, तेव्हा असं समजून जातं की अरे हा, ह्याने काय केलंय, ह्याने कॉपी केलेलं आहे. व्हेअरएज देर आर सम स्टुडंट, एक्स्ट्रा टॅलेंटेड स्टुडंट, जे कॉपी तर करतात, बट अशी कॉपी करतात की समजत नाही कॉपी केले. तर जो थर्ड टाईप मी सांगतोय ना, तर बोहर ह्या थर्ड टाईपचा होता. असं काय म्हणताय, सायंटिस्ट आहे एवढा आणि ते कॉपी करताय. तर नॉट एक्झॅक्टली कॉपी, जस्ट अंडरस्टँडिंग साठी मी तुम्हाला सांगतोय. तर बोहरने बेसिकली बघा त्याच्या थेरीमध्ये काय केलं. व्हॉट बोहर डिड इन इट्स थेरी, दॅट इन्स्टेड ऑफ गिव्हिंग एनिथिंग न्यू, instead of creating any new, what Bohr did, that whatever drawbacks are there from earlier theory, रुदरफोर्डच्या थेरीचे जे काही ड्रॉबॅक्स होते, त्याने त्याच्यावर फक्त कमेंट केली. त्याने काय केलं, त्याने प्रूव्ह केले की हे जे ड्रॉबॅक्स आहेत, दोज आर नो मोर द ड्रॉबॅक्स. ओके, बाकी तर सगळं सेम होतं, की जसं रुदरफोर्डने सांगितलं होतं न्यूक्लियस इज ऍट द सेंटर, बोहर ऑल्सो सेड दॅट न्यूक्लियस इज ऍट द सेंटर. ठीक आहे. Then electrons are revolving around the nucleus. So yes, Bohr also said that electrons are revolving around the nucleus. Okay. So हे आधीचं स्टेटमेंट सगळं ऍज इट इज होतं. नाउ व्हॉट एक्स्ट्रा इनपुट ही गेव, दॅट फर्स्ट काय सांगितला होता मी ड्रॉबॅक, फर्स्ट सांगितला अनस्टेबल. अनस्टेबल आहे. स्पेसिस अनस्टेबल आहे. कशामुळे अनस्टेबल आहे? बिकॉज देर इज अ न्यूक्लियस, देर इज अ इलेक्ट्रॉन अपोजिटली चार्ज, दे आर गोइंग टू गेट अट्रॅक्टेड टुवर्ड्स इच अदर. ओके, ते अट्रॅक्ट होणार आहेत आणि एनर्जी काय होणार आहे, तर रिलीज होणार आहे. इथून काय झाली पाहिजे, एनर्जी रिलीज झाली पाहिजे. सो बोहरने त्याच्यावर काय सांगितलं, बोहरचं फर्स्ट स्टेटमेंट हे होतं न्यूक्लियस इज ऍट द सेंटर, इलेक्ट्रॉन्स आर रिव्हॉल्विंग. सेकंड स्टेटमेंट मध्ये काय सांगितलं, while electrons are in this path, इलेक्ट्रॉन्स जेव्हा हा पाथ फॉलो करणार आहेत, एक सर्टन फिक्स सर्क्युलर पाथ फॉलो करणार आहेत. बघा, इथला ड्रॉबॅक होता की जे डिस्ट्रीब्युशन आहे इलेक्ट्रॉन्सवर, पाथ आहे तो सांगितला नाहीये. तर त्याने काय केलं, ही गेव दॅट धिस इलेक्ट्रॉन विल हॅव अ फिक्स सर्क्युलर पाथ, फिक्स सर्क्युलर पाथ with constant energy. So इथून what Bohr did, that बोहरने हे क्लिअर केलं की जे पाथ आहे, जे इलेक्ट्रॉनचं डिस्ट्रीब्युशन आहे, ते एका सर्टन फिक्स सर्क्युलर पाथ मध्ये होणार आहे. एक फिक्स सर्क्युलर पाथ असेल विथ द कॉन्स्टंट एनर्जी, की जेव्हा एखादा इलेक्ट्रॉन त्या सर्क्युलर पाथ मध्ये ट्रॅव्हल करतोय, तर तो ट्रॅव्हल करताना त्याची एनर्जी फिक्स असणार आहे. याच्या लक्षात, की जे आधीचे ड्रॉबॅक होते की पाथ कोणता आहे माहित नाही, तर त्याने सांगितलं की येस सर्क्युलर पाथ आहे. सेकंड होता की एनर्जी इमिट होणार आहे, तर तो म्हणला नाही, त्यांची एनर्जी कॉन्स्टंट असणार आहे. त्यांची एनर्जी काय असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. सो फर्स्ट अझम्पशन मी परत लिहितो नीट, दॅट फर्स्ट आहे न्यूक्लियस इज ऍट द सेंटर, न्यूक्लियस ऍट द सेंटर and electrons revolving around it in fixed circular path. Now Bohr didn't wait here. बोहरने हे कंटिन्यू पण केलं. What Bohr said that ठीक आहे बाबा, एका पाथ मध्ये इलेक्ट्रॉनची एनर्जी फिक्स आहे, बट दॅट डझंट मीन की त्यांची एनर्जी चेंजच होऊ शकत नाही. एनर्जी फिक्स आहे आणि एनर्जी चेंज पण होऊ शकते. सो इलेक्ट्रॉन, त्याने काय सांगितलं, इलेक्ट्रॉन कॅन गेन और लूज एनर्जी, इलेक्ट्रॉन कॅन गेन और लूज एनर्जी
by absorption and emission of radiation. If your electron wants to gain energy, it can gain energy by absorption of radiation. Radiationचं absorption करून तो energy gain करेल, or else it can lose energy by emission of radiation. आता हे जे काही absorption आहे or emission आहे, whatever absorption and emission is going to take place, तर ह्यासाठी Bohr put forth a Bohr's frequency rule. बोहरने इथे काय दिला, तर बोहर्स फ्रिक्वेन्सी रूल दिला की हे जे काही ऍब्झॉर्प्शन और इमिशन होणार आहे, दॅट ऍब्झॉर्प्शन और इमिशन का फ्रिक्वेन्सी न्यू विल बी डेल्टा ई बाय एच, हे सांगितलं बोहरने. तर त्याच्यात हा न्यू काय आहे, दिस न्यू इज युअर फ्रिक्वेन्सी, ज्याच्याबद्दल इन डिटेल आपण उद्या बोलणार आहे. न्यू इज युअर फ्रिक्वेन्सी, एच इज युअर प्लँक्स कॉन्स्टंट, H is your Planck's constant, ते पण मी उद्या सांगणार आहे तुम्हाला. आणि E is your energy. ट्रायंगल जो काढलाय, ट्रायंगल इज युअर डेल्टा. डेल्टा indicates there is a change. So change in energy by H will give us the new frequency of absorption and emission. हा होता बोहर्स फ्रिक्वेन्सी रूल. हा होता थर्ड पॉइंट. And the last point of Bohr theory or assumption of Bohr theory was की हे जे काही सर्क्युलर पाथ आहेत, whatever circular path we have, तर त्या सर्क्युलर पाथ ला एक सर्टन अँग्युलर मोमेंटम असणार आहे. अँग्युलर मोमेंटम असणार आहे. मोमेंटम हे पण मी एक्सप्लेन करतो तुम्हाला शॉर्ट मध्ये. अँग्युलर मोमेंटम ऑफ एन इलेक्ट्रॉन is quantized. हा होता लास्ट पॉइंट. Angular momentum of electron is quantized, which is given by formula mvr equal to nh by 2pi. ओके, बघा आता इथून आपल्याला खूप सारे वर्ड आलेत. आय नो तुम्ही हे म्हणत असाल सर काय सांगताय, झेपत नाहीये. डोंट वरी, झेपणार आहे, सगळं झेपणार आहे, सांगतो मी तुम्हाला. ओके, बघा आता पहिलं तर सांगतो मी तुम्हाला अँग्युलर मोमेंटम काय असतं, और त्यासाठी मोमेंटम काय असतं. सी, मोमेंटम इज अ व्हेरी सिम्पल कन्सेप्ट. यू जस्ट इमॅजिन युअर सेल्फ, नॉट युअर सेल्फ बट काहीतरी इमॅजिन करा, की असं विचार करा, समवन इज स्टँडिंग ऑन अ रोड, हायवेवरती उभा आहे, ठीक आहे, हायवेवरती उभा आहे आणि तिथून एक सायकल आली, एक सायकल एक नॉर्मल स्पीडने आली आणि त्याने हिट केलं, तर त्याने काय होईल रे, व्हॉट विल हॅपन. तो पडेल. तो पडेल, सायकलवाला पण पडेल आणि हा जो आहे उभा असलेला तो पण पडेल. येस ऑर नो. येस सर. आता सेकंड इमॅजिन करा की हा उभा आहे इथे आणि एक ट्रक आला, मस्तपैकी एक 70-80च्या स्पीडने ट्रक आला आणि त्याने हिट केलं. आता काय होईल, ट्रक पडेल का, नाही. हा पडेल का, येस. कसा पडेल हा, अरे असा पडेल की परत उठणारच नाही ना. हा. येस ऑर नो, असंच होईल ना काहीतरी. येस सर. येस, दॅट इज युअर मोमेंटम. दॅट इज युअर मोमेंटम. तुम्ही तर काय सांगताय बघा, बेसिकली मोमेंटम काय असतं. मोमेंटम इज अ प्रॉपर्टी ऑफ अ मुव्हिंग बॉडी. एखादी बॉडी आहे जी ट्रॅव्हल करते, ठीक आहे, मूव्ह करते, एका प्लेस पासून दुसऱ्या प्लेसवर मूव्ह होते, तर त्या मुव्हिंग बॉडीचा फोर्स और त्या मुव्हिंग बॉडीचा पोटेन्शियल इज युअर मोमेंटम. ठीक आहे. सो आता इथे बघा एक सायकलवाला होता, तो ट्रॅव्हल करत होता, सायकल ट्रॅव्हल करत होती एक सर्टन स्पीडने, तर त्याने येऊन त्याचा जो काही इम्पॅक्ट होतोय, तो इम्पॅक्ट जो काही होतोय, तर तो ट्रॅव्हल करताना पण तो, म्हणजे आपण सांगू शकतो ना ट्रॅव्हल करताना की बाबा हा ही सायकल चालली आहे, तर ह्या सायकलचा काय इम्पॅक्ट झाल्यावर काय होईल, काय इम्पॅक्ट असेल, आपण त्याच्यावर जस्ट कमेंट करू शकतो. ठीक आहे. सो आपण तो कसा सांगू शकतो की जेवढा जास्त स्पीड तेवढा जास्त इम्पॅक्ट असेल. येस ऑर नो, असं म्हणू शकतो का की जेवढा जास्त स्पीड तेवढा जास्त इम्पॅक्ट असेल. येस सर.
सेम वे जेवढं जास्त मास असेल तेवढा जास्त इम्पॅक्ट पॉसिबल आहे. म्हणजे असं इमॅजिन करा की एक जण कोणीतरी आला आणि त्याने तुम्हाला आहे ना एक हा एवढासा दगड फेकून मारला, एक छोटासा दगड फेकून मारला. वेळेस कोणतरी आला आणि सेम स्पीडने त्याने एवढा दगड फेकून मारला. काय होईल? कधी जास्त लागेल? मोठा दगड. मोठा दगड लागेल का? कारण त्याचं मास जास्त आहे ना, त्याचं मास जास्त आहे. सो जेवढा जास्त मास तेवढं जास्त काय असणार आहे, तेवढा जास्त त्याचा पॉसिबल इम्पॅक्ट असणार आहे. सो हा जो काही मुव्हिंग बॉडीचा पॉसिबल इम्पॅक्ट आहे, पॉसिबल इम्पॅक्ट ऑफ मुव्हिंग बॉडी. आता ह्याच्यासाठी नेसेसरी नाहीये त्या मुव्हिंग बॉडीने हिटच होणं, असं नेसेसरी नाहीये, बट त्याची पॉसिबिलिटी जी काही आहे ना, दिस इज युअर मोमेंटम अँड दिस मोमेंटम इज युअर मास इंटू वेलोसिटी. मास इंटू वेलोसिटी इज युअर मोमेंटम. पण हे झालं माझं लिनियर मोमेंटम. लिनियर मोमेंटम. नाउ अँग्युलर मोमेंटम काय असतं? तर अँग्युलर मोमेंटम कधी असणार आहे? जेव्हा एखादी बॉडी एका सर्टन कर्व पाथ मध्ये फॉलो करते, सर्क्युलर पाथ फॉलो करते. लिनियर केव्हा असेल? जेव्हा लिनियर मोमेंट ट्रॅव्हल करते. अँग्युलर कधी असणार आहे? जेव्हा अँगल मध्ये ट्रॅव्हल करते. आता तिथून हा फॉर्म्युला कसा आला ह्याच्याबद्दल आपण उद्या डिस्कस करू. ठीक आहे. आजसाठी मी तुम्हाला एक बेसिक आयडिया दिली आहे चॅप्टर मध्ये काय आहे, आणि आपण बघितलंय अबाउट द टाइप्स ऑफ न्यूक्लियाय. टाइप्स बघितले होते, आयसोटोप्स, आयसोटोन्स, आयसोबार, आयसोमर्स. अँड देन आपण आता इथे बोहर थेअरीचे अझम्पशन्स घेतलेत. ठीक आहे. सो टुमॉरो वी विल कंटिन्यू विथ द नेक्स्ट पार्ट. डू नॉट मिस फॉर दिस वीक. सेम टॉपिक वरच एक्झाम आहे. सो ऍट एनी कॉस्ट डू नॉट मिस. ठीक आहे. चल तर मग आज एंड करूया आपण. मला नेक्स्ट लेक्चरला जायचंय. सर मॅथ्स आणि बायो कधी आहे आज? मॅथ्स तर आय गेस हा मंथ सर रात्री 9 वाजता घेणार आहे. थोडस शेड्यूल मध्ये प्रॉब्लेम आहे त्यामुळे. आणि बायो जे आहे ते अराउंड 7 आय गेस सर जेव्हा घेतो ते नॉर्मल टाइम मध्ये, त्याच टाइम मध्ये होईल. ठीक आहे सर. ओके. थँक्यू चला सर. तर मग येस एंड करतो मी. भेटू उद्या. बाय बाय. बाय सर.